हॅलो एव्हरीवन. आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहेत पॉलनग्रेनचं फॉर्मेशन किंवा पॉलनग्रेनचं स्ट्रक्चर. या ठिकाणी यापूर्वी आपण पाहिलं होतं स्पोरोजिनस टिश्यू जे आहेत त्या होमोजिनस टिश्यू असणार आहे की ज्या मायक्रोस्पोर एन्झाईमच्या सेंटरला प्रेझेंट असणार आहेत. या स्पोरोजिनस टिश्यूपैकीच काही टिश्यू जे आहेत त्या मायक्रोस्पोर मदर सेल म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. ह्या मायक्रोस्पोर मदर सेल्स आपण या ठिकाणी पाहू शकतात. मायक्रोस्पोर मदर सेल ही जी आहे ती डिप्लॉइड असेल. ज्यावेळेस त्यांच्यामध्ये मिओसिस होईल, ह्या मिओसिसचा रिझल्ट असतो रिडक्शनल डिव्हिजन. मायक्रोस्पोर मदर सेल डिप्लॉइड असणार आहे, तर ह्या मायक्रोस्पोर मदर सेलचं मिओसिस झाल्यानंतर एका सेलपासून 4 सेल तयार होतील की जे टेट्राड असणार आहे. टेट्राड म्हणजे एक बंच आहे की ज्या 4 सेल्स एकत्रित ग्रुपमध्ये आहेत. या 4 सेल्स मायक्रोस्पोर सेल्स म्हणून त्या ठिकाणी ओळखल्या जात असतात. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी ह्या मायक्रोस्पोर एकमेकापासून डिसोसिएट होतील मॅच्युअर झाल्यानंतर, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे 4 ज्या मायक्रोस्पोर दिसतात, ह्या 4 मायक्रोस्पोर्स या ठिकाणी आता पॉलन ग्रेनमध्ये कन्वर्ट झालेले असणार आहेत. पॉलन ग्रेन म्हणजे काय असणार आहे, तर या ठिकाणी मेल गॅमेटोफाईटला आपण त्या ठिकाणी पॉलन ग्रेन म्हणत असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे. मेल गॅमेटोफाईट हे जे आहे हे त्या ठिकाणी पॉलन ग्रेन असणार आहे. पॉलन ग्रेन हा त्या ठिकाणी मायक्रोस्पोरच असणार आहे. पण ज्यावेळेस टेट्राड डिसोसिएट होतील त्यापैकी त्यांचं डिसोसिएशन झाल्यानंतर जे स्ट्रक्चर असणार आहे त्याला आपण त्या ठिकाणी पॉलन ग्रेन म्हणत असतो. पॉलन ग्रेन हे जे स्ट्रक्चर असणार आहे हे ॲक्च्युली जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हे डबल वॉल स्ट्रक्चर असणार आहे. हे स्पेरिकल स्ट्रक्चर असणार आहे की ज्यांच्यामध्ये त्या ठिकाणी आउटर वॉल अँड इनर वॉल असणार आहे. आउटर वॉलचं फॉर्मेशन जे आहे हे त्या ठिकाणी एक्झाईन आपण या ठिकाणी पाहू शकतो. हा जो एक्झाईन पार्ट आहे हा बाहेरचा लेअर आहे. या ठिकाणी हा स्पोरोपोलिनिन नावाच्या स्ट्रक्चरपासून बनलेला असतो. एक्झाईनचं फॉर्मेशन जे आहे हे स्पोरोपोलिनिनपासून झालेलं असणार आहे की जो त्या ठिकाणचा सगळ्यात रेजिस्टस असलेला पार्ट असणार आहे. त्या ठिकाणी आपण त्या एक्झाईनचं ब्रेकडाऊन करू शकत नाही, परंतु काही लोकेशन्सवर त्या ठिकाणी एक्झाईन ॲबसेंट असतो, ज्याला त्या ठिकाणी आपण जर्म पोर म्हणत असतो. पोर म्हणजे छिद्र, की ज्या छिद्रामधून त्या ठिकाणी ज्यावेळेस पॉलन ट्यूब डेव्हलप होईल त्या पॉलन ट्यूबला जाण्यासाठी तिथून मार्ग असणार आहे. एक्झाईनचा कंटेंट आहे स्पोरोपोलिनिन. हा एक्झाईन आहे आउटर लेअर ऑफ पॉलन ग्रेन. जर आपण त्या ठिकाणी ह्या स्पोरोपोलिनचा ब्रेक करायचा प्रयत्न केला, त्या ब्रेकिंग करण्यासाठी आपण त्या ठिकाणी हाय टेम्परेचरचा यूज केला, एखादा ॲसिड यूज केला, एखादी अल्कली यूज केली किंवा त्या ठिकाणी तुम्ही एखादा एन्झाईम यूज केला, तुम्ही कशाचा जरी यूज केला तर तुम्ही स्पोरोपोलिनला ब्रेक करू शकत नाहीत. स्पोरोपोलिन हा प्रिझर्व करून ठेवला जाईल. कशाच्या फॉर्ममध्ये प्रिझर्व केला जाईल, तर त्या ठिकाणी तो फॉसिल्सच्या फॉर्ममध्ये त्या ठिकाणी प्रिझर्व केला जाईल. जर आपण पॉलन ग्रेनचा इनर लेअर पाहिला तर हा इनर लेअर जो असणार आहे तो एक्झाईन असेल. ह्या एक्झाईनचं फॉर्मेशन जे आहे सेल्युलोज अँड पेक्टिनपासून झालेलं असणार आहे. हा एंटाईन कंटिन्युअस लेअर असणार आहे की जो इनर वॉल ऑफ पॉलन ग्रेन जो आहे तो त्या ठिकाणी काय करतोय, फॉर्म करत असतोय. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पॉलन ग्रेन जो आहे ह्या पॉलन ग्रेनमध्ये आउटर लेअर आणि इनर लेअर. पण ज्यावेळेस पॉलन ग्रेन मॅच्युअर होईल, जोपर्यंत त्या ठिकाणी त्यांना मॅच्युरिटी येणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी त्याच फॉर्ममध्ये असतील. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना मॅच्युरिटी अचीव झालेली असणार आहे, ह्या मॅच्युरिटीच्या नंतर त्या ठिकाणी जर आपण पॉलन ग्रेनचं स्ट्रक्चर पाहिलं तर ह्या पॉलन ग्रेनमध्ये 2 सेल जे आहेत ह्या प्रेझेंट असणार आहेत. एक असणार आहे जनरेटिव्ह सेल, दुसरे असणार आहे व्हेजिटेटिव्ह सेल. व्हेजिटेटिव्ह सेलचं फंक्शन काय असणार आहे, ही सेल बिगर असणार आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी अबंडंट फूड रिझर्व असणार आहे आणि त्यांचा न्यूक्लियस जो आहे तो इरेग्युलर असणार आहे. पण त्यांच्या सायटोप्लाझममध्ये जी सेल असणार आहे त्या सेलचं नाव असणार आहे जनरेटिव्ह सेल. ह्या जनरेटिव्ह सेलचं ज्यावेळेस मायटोसिस होईल, ह्या मायटोसिसचा रिझल्ट असणार आहे की त्या ठिकाणी 2 मेल गॅमेट फॉर्म होणं. 2 मेल गॅमेट जे आहेत हे त्या ठिकाणी जनरेटिव्ह सेलपासून त्या ठिकाणी फॉर्म होत असतात. मग काही अँजिओस्पर्म प्लांट असे असतात की त्यांच्यामध्ये जनरेटिव्ह आणि व्हेजिटेटिव्ह सेल असलेल्याच कंडिशनमध्ये त्या ठिकाणी पॉलन ग्रेन हे अँथरपासून डिटॅच होतात आणि ते स्टिग्मावर जाऊन डिपॉझिट होतात. असे प्लांट जे असणार आहेत ते 2 सेल कंडिशन आणि 60% प्लांटमध्ये अशीच कंडिशन पाहायला भेटते. पण त्या ठिकाणी काही 40% प्लांट असे आहेत की त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी जनरेटिव्ह सेलचं डिव्हिजन होऊन 2 मेल गॅमेट तयार होतील आणि त्यावेळेस 3 सेल कंडिशनमध्ये त्या काय करणार आहेत, तर त्या ठिकाणी त्यांचं डिटॅचमेंट जे आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि ते त्या ठिकाणी स्टिग्मावर त्यांचं डिपॉझिशन जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला झालेलं पाहायला भेटू शकतं. म्हणजेच या ठिकाणी 3 सेल कंडिशन्स अँड 2 सेल कंडिशन्स अशा 2 कंडिशन्स ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला भेटू शकतात. जर आपण या ठिकाणी त्यांच्यामध्ये पाहिलं तर पॉलन ग्रेन हा मेल गॅमेटोफाईट असणार आहे. त्याचं फॉर्मेशन्स त्या ठिकाणी मायक्रोस्पोरपासून होतं, मायक्रोस्पोर टेट्राड. पण ह्या मायक्रोस्पोर टेट्राडचं फॉर्मेशन मायक्रोस्पोर मदर सेलपासून होत असतं की ज्या प्रोसेससाठी त्या ठिकाणी मिओसिस जे आहे हे त्या ठिकाणी झालं पाहिजे. आपण या ठिकाणी पाहू शकतो मायक्रोस्पोर मदर सेलचं मिओसिस झालेलं असणार आहे.
इनर लेअर आहे इंटाईन सेल्युलोज प्लस पेक्टिनपासून बनलेला असणार आहे. आउटर लेअर असणार आहे एक्झाईन की जो स्पोरोपोलिनपासून बनलेला असणार आहे. तो रेजिस्टन्स आहे, हायली रेजिस्टन्स. टेम्परेचर असेल, ॲसिड असेल, अल्कली असेल किंवा तुम्ही एखादा एन्झाईम असेल, अशा कंडिशन्समध्ये तो रेजिस्टन्स जो आहे त्या ठिकाणी दाखवू शकतो आहे. जनरेटिव्ह सेल जे आहे त्याचं त्या ठिकाणी मायटोसिस झालं पाहिजे आणि त्याच्यापासून 2 मेल गॅमेट जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेले पाहायला भेटू शकतात. ही 2 मेल गॅमेट जे आहेत हे त्या ठिकाणी जनरेटिव्ह सेलचा रिझल्ट जो आहे असणार आहे. आपण या ठिकाणी ह्या डायग्राममध्ये पाहू शकतात. ही जी आहे ही पॉलन ट्यूब आहे. ही पॉलन ट्यूब त्या ठिकाणी काय येते तर यांच्यामध्ये त्या ठिकाणी जर्मपोर आहेत. जर्मपोर कुठं असणार आहेत एक्झाईनमध्ये. ज्या ठिकाणी एक्झाईन ॲब्सेंट असणार आहे त्याला जर्मपोर म्हटलं जात असतं. जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर पार्थेनियम म्हणजेच त्याला कॅरोट ग्रास म्हटलं असतं की जो त्या ठिकाणी असा पॉलनग्रेन आहे की ज्यांच्यामध्ये ॲलर्जिक कंडिशन जे आहे त्या ठिकाणी असणार आहे. मग काही पॉलनग्रेन असे असणार आहेत त्यांच्यामध्ये न्यूट्रिएंट जे आहेत हे न्यूट्रिएंट रिच असणार आहेत. त्यांचा यूज त्या ठिकाणी पॉलन टॅबलेट्स म्हणून केला जाऊ शकतो की जे त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये ॲथलेट्स असतील किंवा त्या ठिकाणी हॉर्स असणार आहेत त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स इन्क्रीज करण्यासाठी ते वाढवलं जातं. मग पॉलन